बाळांनो, आपण या अगोदर 3 लेटर वर्ड्सचं वाचन केलं. त्यामध्ये कॉन्सोनंट, वावल, कॉन्सोनंट असा पॅटर्न होता. त्यानंतर तुम्हाला मी 2 कॉन्सोनंट एकत्र आल्यानंतर त्यांचा आवाजात काय बदल होतो ते पण सांगितलेले आहेत. आता तेच 2 कॉन्सोनंट एकत्र आणून मी काही वर्ड फळ्यावरती लिहिलेले आहेत आणि ह्या वर्डचं आपल्याला आज वाचन करायचे आहे. वाचन कसं करायचे आहे अगोदर लक्ष द्या. आता इथं 2 कॉन्सोनंट एकत्र आलेत. यांचा आवाज न आणि ड काढायचा आहे का? नाही बाळांनो, न ड असं वाचत नसतात. तर त्यांचा आवाज कसं काढायचा? सुरुवातीचा जो एन आहे त्यांचा आवाज शॉर्ट म्हणजे छोटा काढायचा आहे आणि डीचा आवाज सॉफ्ट काढायचा असतो. ड म्हणायचं नाही. मग आवाज कसा होईल? ड. मग आता हे वाचन कसं होईल? बँड. कसं होईल? बँड. आता इथं बघा एस आणि के एकत्र आलेला आहे. आता ह्यांचा आवाज कसा होईल? स्क. डेस्क. कसं वाचायचं? डेस्क. आता इथं बघा आर आणि टी एकत्र आले. मग वाचन कसं करायचं? हर्ट. कसं व्हायचं? हर्ट. वाचन कसं होईल? हर्ट. आता इथं बघा फ, एफ आणि टी एकत्र आले. मग ह्यांचा आवाज कसा होईल? ट. ट. मग काय होईल? गिफ्ट. कसं वाचेल? गिफ्ट. समजलंय? आता हे असंच 2 कॉन्सोनंट एकत्र जोडून तुम्हाला ह्या वर्डचं वाचन करताय. कोणाला वाचता येईल ना? चल आरोही तू वाच सुरुवातीला. गिफ्ट, सेंड, लॉक, हर्ट, मिल्क, सॉफ्ट. व्हेरी गुड. सिट डाऊन. नेक्स्ट त्याची ही लाईन वाच बाळा तू. असं वाच. लॅम्प, वाच. हे 2 वर्ड एकत्र आणायचं आणि हे 2 वर्ड जोडायचं. हे कॉन्सोनंट नंतर जोडायचं त्यांना. हर्ट, हंट. हर्ट, विंड, विंड. hunt, jump, frog, went. Very good. Sit down. Next, आराध्या. ही लाईन वाच. Melt, tramp, ball, असं इकडे ना. ring, lung, drum, crab. Very good. Sit down. कुठून येता येईल तुला? नेक्स्ट तुषार. हे लाईन वाच बरं. Sand, pink, pond, desk, heart, grip, drop. Very good. Sit down. झालं का रे? नेक्स्ट दत्तराज. हे शेवटचे लाईन वाच. Hump, lift, soft, tent, turn, drag, drug. व्हेरी नाईस. सिट डाऊन. बाळांनो, आपण या वर्डचं वाचन केलं. आता तुम्ही काय करायचं? 4 लाईनची वही काढायचं. 4 लाईनच्या वहीमध्ये हे सर्व वर्ड लिहून घ्यायचं. पण लिहायचं कसं बाळांनो?